Lights, camera, action. with कलाकार श्रुती. मी ना स्वतःला खूप नशीबवान समजते, कारण की बघा ना, ह्या खुर्चीवर बसलेली असते, ह्या चार भिंतींच्या आत असते, तरी पण सगळ्या कलाकारांना भेटते, सगळ्या कलाकारांशी गप्पा मारते, अख्ख्या पुण्याशी ह्या फोनवर कनेक्ट होते. आणि काय हवं आयुष्यात की जिथे ऑफिसमध्ये आल्यानंतर फेसबुक, ट्विटर आणि इन्स्टा तुम्हाला ऑफिशियली ओपन करायचं आहे. सो ऑफकोर्स आहे की नाही मी नशीबवान. पण नशीबवान नावाची एक फिल्म रिलीज होणार आहे. 11 जानेवारीला ही फिल्म रिलीज होती आहे आणि याच फिल्मची स्टारकास्ट माझ्यासोबत आहे. प्लीज पुट युअर हँड्स टुगेदर फॉर भाऊ कदम. तर मला सांगा की पहिल्याच सीन ट्रेलर मध्ये दिसतं की तुमच्या अंगावर काहीतरी पडतं. तू काय करतो इकडे? इथं घाणीत झाड घेऊन नाचायला आलोय. आणि लहानपणी कधी असं झालंय की घराच्या बाल्कनी मधून तुम्ही काही टाकलं कोणाच्या तरी अंगावर आणि तुम्हाला त्यामुळे जरा तसं तुमचं कोकणातलं घर होतं मला आठवतंय, पण तुम्ही असे झाडावर इकडं तिकडं चढणारे होताच, तर कधी असा त्या गोष्टीमुळे मार खाल्लाय आई वडिलांचा किंवा? खाल्लाय ना, म्हणजे तसं ते शेंगाचं झाड होतं, शेवग्याच्या शेंगा असतात ना, तसं मला माहित नाही, त्याच्या फांद्या खूप नाजूक असतात, ते मी चढलो आणि मस्त पडलो, धान आपटलो खूप. तेव्हा पण तुम्ही ओव्हरवेट होतात का? नाही मग चढलोच नसतो झाडावर. दिवाळी आली आहे, फराळ करायचंय, काय ते पैशाचं लवकर बघा. अरे ही काय यायची वेळ झाली तुझी? कधी पण यायचं, कधी पण जायचं, आता खाडाच लावतो बघ. दिवाळी द्या नशे. तुला दिवाळी देतो, पण तुला छोटस काम करायला लागेल ना. तर आय एम शुअर एका ऍक्टरच्या आयुष्यात तर ह्या फेजेस येतातच, पण कधी अशी फेज आली आयुष्यात? खऱ्या आयुष्यात तर आलेली आहे की बाबा दिवाळी आहे आणि पैसे नाहीयेत. मी तेव्हा नाटकात कामं करायचो ना, तेव्हा एकतर आम्ही तालमी करायचो, 2-3 महिने तालमी व्हायच्या कुठल्याही नाटकात. चला हे नाटक चालेल, आणि नंतर फक्त महिन्याला 1 प्रयोग किंवा 2 व्हायचे. बरं पाकिटात ते काय तेवढी नसायची की बाबा एक 200 किंवा 100, 150, 200, 250 ह्या घरातच सगळं. आणि मागायची हिंमत व्हायचीच नाही की वाढवा वगैरे, कारण दुसरं ऑप्शन नाही. आपण दुसरीकडे काम करू शकत नाही कुठलं बाबा की आपल्याला ओळखतात म्हणून चित्रपट केला आहे किंवा आहेत पैसे असं. त्यामुळे ते करत होतो सगळं. खूप बरं वाटतं ते दिवस आठवले की काही नव्हतं. आणि आता किंवा तेव्हा नाटकात काम करायला खूप हे व्हायचं की काम द्या म्हणून मागायला जायचो. आता तर प्रोड्युसर येत आहेत की अरे आमच्या ह्याच्यात कर, पण वेळ नसतो. ही परिस्थिती आता आलेली आहे. पैसे कुठं आणलं? नवीन कामाचा ऍडव्हान्स बॉसने दिलाय. सो मला सांगा की कायमच आयुष्यात आपल्याला ऍडव्हान्स मिळणं किंवा बोनस मिळणं खूप मोठी गोष्ट असते ना. तर मला सांगा की असा कुठला ऍडव्हान्स जो भरमसाठ पैसे तुम्हाला मिळाले किंवा तुमचे पैसे बुडाले असाही अनुभव असेल, तर असा कुठला अनुभव आहे खऱ्या आयुष्यातला? नाही, ॲडव्हान्स तर असं कधी नाटकात वगैरे, म्हणजे मी तेच केलं. जॉब असं काही केला नाही कुठे की बाबा चला एक 10 वर्ष जॉब केलाय वगैरे, नाही. नाहीतर हे ॲडव्हान्स किंवा बोनस हा प्रकार झाला असता. फक्त वडील कामाला होते त्यावेळी कळायचं की बोनस झालाय बाबा. हो, मिठाई यायची. हो यायची ना, म्हणजे पुढा आला मिठाईचं की समजायचं आज पगार झाला. आणि कमाई कुठली लक्षात राहिली? कारण असंही दिसतं की अचानक तुमच्याकडे भरमसाठ पैसा येतो आणि पैसा सगळेच दिवस दाखवतो. मला वाटतं मागच्या वेळेस तुम्ही सांगितलं होतं की मांजरेकरांमुळे तुम्ही कार घेतली, मग त्यानंतर तुम्ही घरही घेतलं. सो अशा अनेक गोष्टी बदलल्या ना पैसा आल्यानंतर. म्हणजे त्यांनीच आता, म्हणजे मी तो किस्सा कारचा, म्हणजे सेकंड हँड गाडी घेतली होती मला येईल चालवायला म्हणून, वॅगनर, आणि ती मला काहीतरी कमी पैशात मिळाली होती. आणि हे सगळं कुशलच्या ओळखीने चाललं होतं. आणि एकदा अचानक फोन आला सरांचा, मांजरेकरांचा, क्या बोलताय किधर आहे? तो म्हटलं आहे घरी आहे. पाडवाच होता. हा गाडी बिडी ते पुण्यावरून येत होते इकडे सकाळी पूजा करून तिकडून. मेधा मॅडम पण होतं ते पण. आणि मला फोन आला गाडीला, हा घेतली सर. कोण सर? या वॅगनर आहे सेकंड हँड. आणि जे काय भडकले, अरे खूप शिव्या वगैरे सुरू झाल्या. मॅडम म्हणाल्या मी शांत, एवढं मला ऐकायला येतंय, तू पहिली गाडी देऊन टाक. कोणाची आहे बरं? सगळं फिल्मीच होतं ते. म्हणजे ज्याचं नाव मी सांगणार आता की जे कोणाची गाडी आहे, तर त्याचं नाव होतं जॉनी पवार.
त्यामुळे सर पवार सरांना वाटलं कोण चिडले, कोण भाई आहे का तो. म्हटलं भाई नाही, त्याला आत टाकतो असं करतो. म्हटलं नाही सर, बायकोने तुला सांगितलं कसं की नाही वगैरे खूप खूप झालं. नंतर ती मी म्हणजे अजून पाठक संदीप वगैरे करून दाखवत होते. हा स्वस्तिक काढतोय आणि फोन आला सरांचा. हो गाडी, हा सॉरी त्यांच्यासमोर पण केलं आहे आम्ही हे सगळं. त्यामुळे ती नाही मग स्विफ्ट आली आणि मग स्विफ्ट घेतेवेळी माझ्याकडे 50,000 कमी पडत होते डिझायरसाठी, स्विफ्ट डिझायर. मग सर म्हणजे ती घे, कारण ते डिक्की वगैरे असते, गावाला वगैरे जाताना बरं, हा विचार त्यांचा. आणि म्हणून त्यांनी 50,000 मला त्यावेळी दिले. म्हणजे कधी करायची परत? नाही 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 दिलेत. असं मोठ्या मनाचा माणूस खरंच म्हणावं लागणार, है ना. आणि आता मला मिताली ताईशी बोलायला आवडेल. मिताली जगताप. अर्थात आपली तशी प्रत्यक्षात भेट फार कमी वेळेस झाली आणि मी तुला वादळवाटमध्ये बघायचे, त्या वेळेला बघायचे आणि त्यानंतर खूप वाट बघायला लागली तुला बघायची. दिवाळी आली आहे, फराळ करायचंय, काय ते पैशाचं लवकर बघा. तुम्ही घरात पण अशाच काही कंप्लेंट करता का नवऱ्याला? अजिबात नाही, याच्यापेक्षा जास्त करते मी. म्हणजे जास्त अपेक्षा असतात माझ्या. म्हणजे कुठलाही राग जो असतो ना दुनियेतला, कुठल्याही कोऱ्यातला, तो राजकारणातल्या विषयाचा सुद्धा असो, तो काढायचा नवऱ्यावर. प्रश्नच नाही. म्हणजे काही झालं तरी खापर तिकडेच फुटणार. येस, अगदी. जसं ह्या फिल्म मध्ये भाऊ तुमच्यासाठी गजरा आणतात आणि आपली अपेक्षा असतेच ना नवऱ्याने काहीतरी अशा पर्टिक्युलर गोष्टी आपल्यासाठी करायला. रोमॅन्स म्हणलं की पर्टिक्युलर काही असं अगदीच इथली मस्तानी खायची, मग पर्टिक्युलर इथे पिक्चर सिनेमा बघायचा आणि असं काहीतरी असतंच. सो तुमच्यासाठी असं काय असतं बाबा तुमच्या रिअल लाईफ मध्ये? तू माझ्या जखमेवर मीठ चोळतीयस, कळतंय का तुला? माझा नवरा ना ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे काही त्याला नोटीसच होत नाही. हा, एक किस्सा आहे. अगदी जेमतेम 2 वर्ष झाले असतील लग्नाला आणि मी नेहमीच आपलं असं शॉर्ट आणि काहीतरी असे चित्रविचित्र कपडे घालते. पण त्या दिवशी असं वाटलं की अॅनिव्हर्सरी जरा साडी बिडी नेसून बसावं. सो तो यायच्या आधी मी मस्तपैकी साडी बिडी नेसून असं लाइटिंग विटिंग घरामध्ये कॅन्डल वगैरे लावून बसले. तो आला बिचारा, थकून आला, आता मला कबूल आहे. आला हॉलमध्ये, हा चला काय काय आज जेवायचं काही आहे का, माझी उद्याची अशी अशी शिफ्ट आहे, आणि तो निघून गेला. मला वाटलं माझंच काहीतरी चुकतंय बहुतेक. मग त्याच्यावरून नंतर खूप वाद झाले. त्यामुळे त्यानंतर मी शिकले की असं काही अपेक्षा ठेवायची नाही. अच्छा, म्हणजे साडी बदलली पण विचार काही बदलले नाही. ऍक्च्युली एका कुठल्या बाबतीत तुम्ही नशिबान आहात असं तुम्ही सांगाल? मी कलाकार आहे, यातच मी खूप नशिबान आहे. कारण की त्या फिलिंग सकट जगणं, तुम्ही काहीतरी वेगळं जगता. म्हणजे तुम्ही सकाळी उठून ऑफिसला जाऊन परत येऊन परत ज्या ड्युटीज आणि रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत यापेक्षा तुम्ही जास्त फील करता, फील करवता. तर त्यामुळे मला असं वाटतं की येस, आर्टिस्टला मी नशिबान आहे. ऑल राईट, थँक्यू सो मच मिताली ताई, आणि इट वॉज लवली टॉकिंग टू यू. नेहा मॅडम, बोला. नेहा मॅडम ज्या आहेत त्या नेहमीच काहीतरी भन्नाट घेऊन येत असतात. ह्यावेळेस देखील ती अशा एकदा भन्नाट रोलमध्ये दिसते आहे. पण मला सांग की ट्रेलरमध्ये दिसतं की तुझ्या कामाच्या ठिकाणी तुला ओरडा खावा लागतो. अरे ही काय यायची वेळ झाली तुझी? कधी पण यायचं, कधी पण जायचं, आता खाडाच लावतो बघ. पण कुठल्या गोष्टीवरून तुला जास्त ओरडा खावा लागतो? मी फार बोलणी नाही खाल्ली, कारण आपण कोणाचं ऐकून घेतच नाही. कारण शी इज अ पॅम्पर्ड चाइल्ड. काम व्यवस्थित करते, आजूबाजूला दंगा करते. बर, पण तर अवघाची संसार सिरियल चालू होती आणि मंदार देवस्थळीचा असिस्टंट मंगेश कंठाळे, तर तो शूट करत होता आणि नाश्ता ब्रेक झाला आणि मी सेटवर होते. तर मी म्हटलं मला खूप भूक लागली होती खूप वेळापासून, तर मला भूक लागली असं करत होते. नाश्ता संपला, तो म्हटलं अरे यार नाश्ता संपला, आणि ही गोष्ट आहे आता 12 वर्षांपूर्वीची. म्हटलं अरे यार नाश्ता संपला, मला नाश्ता हवाय. तर तो म्हणाला थांब आपण मागवूया. मग त्यांनी स्पॉट दादांना सांगितलं, परत नाश्ता आला, तोही संपला. आणि मग मला ना भुकेने चिडचिड व्हायला लागली होती. तर मी स्पॉट दादांना म्हणाले की क्या दादा, मैं कब से आपको बता रही हूँ मुझे भूक लगी है. तर तो आला माझ्याजवळ आणि तो म्हणाला की स्पॉट दादांशी या आवाजात नाही बोलायचं, मी कानफडात मारेन तुझ्या एक. तर मला म्हटलं काय झालं? तो म्हणे की स्पॉट दादांशी या आवाजात नाही बोलायचं, तुला तुझी आई पण घरात पाणी आणून देत नाही, पण हा माणूस तुला बसल्या जागी सगळं आणून देतो, तर ह्याच्याशी या पद्धतीने नाही बोलायचं. पण मला वाटतं तो ओरडा महत्वाचा ठरला माझ्या आयुष्यात, कारण त्याच्यानंतर मी
चुकूनही कधी अशी ओरडली नाही स्पॉट दादांवर काय किंवा कुठलंही काम आपलंच काम नीट करणाऱ्या माणसावर. आणि ह्याच्यात दिसतं की तो तुला पार्टनर बनवतो आणि म्हणतो बिझनेस आणि वगैरे. आणि मला असं वाटतं ना बिंग एन ऍक्टर ना असं फार किडे असतात, कारण की आता ये तो ठीक आहे, ये तो चली रहा है, आगे क्या असं म्हणून आपण काहीतरी कुठल्या कोणासोबत तरी प्लॅन्स काय बनवतो, भले ते कधी होतात नाही होतात, पण असं असताना नाही यार ये स्टार्ट करते साथ. आणि तसं जनरली ना जानेवारी महिन्यात फार घडतं की इस साल ये करते है. असं तुझ्यासोबत असं कधी झालं की तू ठरवलंस? नाही, मी असं काही एकटं ठरवत नाही, म्हणजे की आता नवीन वर्ष सुरू झालंय वगैरे, कारण ते काही होत नाही हे मला माहिती आहे. माझी एक मैत्रीण आहे जिच्या बरोबर मी ठरवलं होतं की ते हर्बल सोप्स आणि मी तिला खूप पुश केलं की मी तिला म्हटलं करूया ना आपण, तुला येतं तर शिकव ना मला. मग कुठे काय मिळतं, मग काय लागतं त्याला, मग सनफ्लॉवर बीन्स लागतात आणि पंपकिन बीन्स, असं सगळं ते करू ना. आणि मग एक दिवस येऊन मला म्हणाली ते काय झालं, सोप्स करायचं झालं. म्हटलं हा ते मी विसरले. कॅरेक्टरच्या बाबतीत 1-2 गोष्टी मी तुला मला सांगायला आवडेल. त्याच्या प्रिपरेशनच्या बाबतीत आम्ही कॉस्ट्युम्स जे डिझाईन केले तर आम्ही एकही नवीन कॉस्ट्युम विकत नाही घेतला. एक दिवाळीचा सीन आहे तेव्हा फक्त नवीन कॉस्ट्युम आहे, बाकी आम्ही लोकांकडनं मागून आणले कपडे. आम्ही असं ठरवलं होतं की कुठल्याही ड्रेसचं फिटिंग एकसारखं नसेल, काही खूप लूज असतील, काही जरा जास्त टाईट असतील, कारण ती कचरा गोळा करणारी BMCची कामगार आहे, अनाथ आहे, सो तिच्याकडे कोणाकडनं मागितलेले कपडे असतील, त्यामुळे ते वापरलेले कपडे आणि ते टेक्स्चर तू कितीही नाही म्हटलंस तरी ते तुला दिसतं, तुला फील होतं. नंतर एका गोष्टीत अमोल खूप वैतागला होता, कारण मी त्याला 4-4दा ते विचारत होते, मला नेलपेंट लावायचं होतं आणि मग त्याच्यावर एक चर्चा झाली की नेलपेंट असेल का वगैरे. म्हटलं कचरा गोळा करते ना, कचऱ्यात नेलपेंट टाकलेलं ती उचलणार आणि ते लावणार, मग ते नेलपेंट लावून ते चिप ऑफ करायचो आम्ही. डिटेलिंग म्हणजे केवढं नाही, मी या डिटेलिंगला वैतागायचो, कारण का प्रत्येक वेळेला कंटिन्युटी कशी मेंटेन होणार. नाही, पण मी स्वतः माझ्या स्वहस्ते स्वहस्ते मी त्याचे फोटो काढून ठेवायचे. आणि आता अमोल, अर्थात तुझ्याशी गप्पा मारूयात, सो ही प्रोसेस कधी सुरू झाली? अचानक एक दिवस मला माझा मित्र आहे संजीव झा, त्यांनी मला एक दिल्ली की दीवार नावाची गोष्ट ऐकवली उदयप्रकाश सरांची. आणि काय हे सिनेमा हा होणंच होतं खरं म्हणजे, कारण का त्यांनी मला ऐकवली, मला आवडली. मला अजूनही आठवतं 20 मिनिटात त्यांनी मला गोष्ट ऐकवली, ती मला आवडली. त्याच्यानंतरच्या 15व्या मिनिटाला उदयप्रकाश सरांना मी फोन लावलेला आणि त्यांनी मला अगदी प्रांजळपणे, ठीक आहे तुला मराठी सिनेमा बनवायचा आहे, मी तुला हक्क देतो याचे, असं त्यांनी ते मला देऊन टाकले. तर मग ते सगळे जुळत गेले ह्या सगळ्या प्रोसेसला आणि अल्टिमेटली तो नशीबवान नावाचा एक गॉडझिला बनला. सो 11 जानेवारीला तुम्ही ही जाऊन फिल्म नक्की बघा. आणि सध्या नशीबवान ह्या फिल्मला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. 93.5 बजाते रहो.